भारत न्यूझीलंड दुसरी टेस्ट मुंबईमध्ये होती आहे. ईशांत शर्मा, रहाणे आणि रवींद्र जडेजा यांना मात्र यामध्ये वगळण्यात आले. थोड्याच वेळात दुसऱ्या टेस्टसाठी टॉस होईल. ईशांत शर्मा नंतर रहाणे जडेजा हे जखमी असल्यामुळे त्यांना विश्रांती देण्यात आली. भारत न्यूझीलंड पहिली टेस्ट ड्रॉ झाल्यावर आता दोन्ही टीम्सचा दुसरा मुकाबला मुंबईमध्ये होतोय. अवकाळी पावसाचा फटका या सामन्याला सुद्धा बसलाय. सामना उशिरा सुरू होतोय. थोड्याच वेळात नाणेफेक होईल. या सामन्यातून ईशांत शर्मा, अजिंक्य रहाणे आणि रवींद्र जडेजा यांना मात्र वगळण्यात आले. हे तिघही दुखापतग्रस्त आहेत, त्यामुळे त्यांना वगळण्यात आले. दरम्यान कर्णधार विराट कोहली मोठ्या सुट्टीनंतर टीममध्ये परतलाय. 2019 नंतर विराटला अजून कसोटी शतक झळकवता आलेलं नाहीये, त्यामुळे मुंबईमध्ये तो हा शतकाचा दुष्काळ संपवणार का याची उत्सुकता त्याच्या फॅन्सना लागली. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान दुसऱ्या टेस्टचं वानखेडे स्टेडियमवर आयोजन करण्यात आलंय. ओमायक्रॉनचा वाढता धोका लक्षात घेऊन राज्य सरकारनं जारी केलेल्या नव्या नियमांनुसारच क्रिकेट फॅन्सना वानखेडे स्टेडियमवर प्रवेश दिला जातोय. या टेस्टसाठी स्टेडियममध्ये केवळ 25% क्रिकेट फॅन्सनाच परवानगी देण्यात आली आणि वानखेडे स्टेडियम बाहेरून या सगळ्या संदर्भात आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मेघा कुचिक यांनी. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर दुसऱ्या टेस्टचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोरोनाचा नवा व्हेरियंट ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर या टेस्टसाठी केवळ 25% क्रिकेट फॅन्सला प्रवेश दिला जाण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. ज्या ज्या नागरिकांनी 2 वॅक्सिन घेतलेल्या आहेत त्यांना सर्टिफिकेट आणणं बंधनकारक आहे. याचबरोबर तिकिटाची सॉफ्ट कॉपी देखील जवळ बाळगणं बंधनकारक आहे. याचबरोबर मोबाईलवर तुमचा जो कोड आहे तो स्कॅन केल्यानंतरच नागरिकांना आतमध्ये प्रवेश दिला जात आहे. याखेरीज ज्या नागरिकांना ताप आणि सर्दीची लक्षणं आहेत अशा नागरिकांना किंवा क्रिकेट फॅन्सना प्रवेश नाकारला जात आहे. याखेरीज स्टेडियममध्ये सोशल डिस्टन्सिंग पाळणं आणि संपूर्ण मॅचभर मास्क घालणं बंधनकारक आहे. या वाढत्या नव्या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर केवळ 25% क्रिकेट फॅन्स आहेत त्यांना ही जी वानखेडेवरची टेस्ट आहे ती पाहता येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश चव्हाणसह मेघा कुचिक, झी मीडिया, मुंबई. राज्यामध्ये ओमायक्रॉनचे तब्बल 28 संशयित रुग्ण आढळून आलेत. यातले सर्वाधिक म्हणजे 10 जण मुंबईतले. या सगळ्यांचे सॅम्पल्स जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवण्यात आलेत. पुढच्या आठवड्यामध्ये या सगळ्यांचे अहवाल येणार आहेत. कर्नाटकातल्या ओमायक्रॉन बाधितांच्या संपर्कातील 5 जणांचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आल्याचं समोर आलंय. या सगळ्यांना सरकारी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. मात्र कोणालाही गंभीर लक्षणं नसल्याची माहिती कर्नाटकचे आरोग्यमंत्री डॉक्टर के सुधाकर यांनी दिली आहे. मात्र या सगळ्या जणांच्या जीनोम सिक्वेन्सिंगचा अहवाल अजूनही प्रतीक्षित आहे. सह्याद्रीची उंची म्हणजे